नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी चला, आत्ता सकाळचे 7 वाजले आणि एवढ्या लवकर काय मी उठत नाही, पण आज लवकर उठून घातले नाही कारण भात कापूक जाऊचा आमचा बराचसा पुरा झाला. तर कोणाचा जाऊचा तिकडे, तर सकाळी त्यामुळे मला लवकर उठवलं आहे सकाळीच उठ करून. तर चला, तोपर्यंत म्हटलं पुणग्याकडे फेरफटको मारून येऊया, पुणग्याकडे बघूया काय गडबड चालू होती. तर बऱ्याच जणांचे कमेंट होते की वर्षा आणि बाबल्याची लेख कधी येणार, कधी दिसत नाही, बाबलू काय बोलत नाही. तर येणारच दिवाळी झाल्यावर आणि दोघं पण बरी आहेत, तर लवकरच तुमका दिसतील. तर चला आता आधी पुणग्याकडे जाऊया. सकाळ बघा, वातावरण बघा, माका माहीत नसतं दररोज सकाळचं वातावरण, कारण मी लेट उठतंय काय. आता पावसान धुमाकूळ घातलेले आहे भरपूर. बरेच दिवस पाऊस आहे गावात आणि मुंबईत पण लागता बऱ्याच ठिकाणी. खैरे गेली सकाळी आवाज नाही तो. ओहो, सगळीकडे गेली काय? खैरे गेली. ह्यो काय निरीक्षण वातावरणाचा अंदाज घेता? होय, खयच्या दिवशी पाऊस लागतं त्याचा अंदाज घेत. अरे तू कमेंट वाचतस की ना? सकाळी पुष्पाची पूजा चालली आहे बघा. पंकज वातावरण बघता सकाळचा, दिशा मस्त ती खयच्या दिशेक जावतात, होय ना रे? हे बघा, तुळशीक सकाळीच पाणी घालूचं काम चालू आहे. आणि शेंगे बघा अजून कोवळे आहेत, भैमुख काढूक सुरुवात केलं ना. हे बघा, अरे पुंग्याचे कपडे धुचा काम चालू आहे बघा. धू कपडे धू. वाळाक पाणी बरेच दिवस गेला, पाऊस पुन्हा लागल्यामुळे परत पाणी इलेलं आहे एवढा मोठा. आणि पुणग्याची बघा डगर कोसळ द्या, पण अजून काय पुढे पास होईतच नाही आधी. होय ना? ही बघा काय झालं आता बघा. काही कपडे धुचा काम लवकर घेतलं असत्या म्हणा. तर ही बघा जिनियाची फुला, जिनियाचीत ना गोई? हो, ही जिनियाची करा. ही कसली, हिचा नावच येत नाही फुलांचा. हे नाव काय गो? सूर्यफुलासारखी आहेत. तर मंडळी ही बघा कारली आहेत, आताशी बारकी बारकी धरतात खय नाही खय. आणि चिबूड पुणग्यांचोय धरलेलो, पण तो टाकून ठेवल्यावर उंदराने खाऊन टाकलाय नाही वाटतं पुरो. खया गो चिबूड गेलो? चिबूड झालो खाऊन. आटप लवकर, सकाळीच उठत नाही काय नाही. उठाक नको तुमका सकाळी. पुष्पाव जाता की तयारी केले जेव्हा? होय रे, पुष्पा पण जाता, जोरच केलास त्या म्हणा. तू पण चाललं हातातलं घेऊन या. मा कधी हा ठेवलोय मी ना आणि ते आणि कोयती मी येऊचय पण ना, तुम्हीच जावा. गोंड्याची बाग बघा, गोंड्याची बाग बघा, पुणग्याची गोंड्याची बाग. खया तिकडे पण फुलली आहेत. चल तरी दाखव. यावर्षी पुणग्याच्या गोंड्याची बाग बघा. झेंडू हे बघा, असे काही नाही काही लावून ठेवलेले आहेत. हळद बघा आताशी कशी झाली आहे बघा एकदम.
ही बघा ही वांगी मोफत लावले नाही नेऊ कोई आधी माका थोडीशी. ही बघा झेंडूची बाग. पण सगळे हे बघा तिळये गोंडे झालेले आहेत. तिळये म्हणजे असे झपके झाले नाही, असे झाले नाहीत. खबरदार गेलास पुढे तर मामा हायच आणि तू काय पुढे चाललं. गौऱ्यांनी तिने प्लॅनिंग नाही ना केल्यानी तर होती काहीतरी. काढ पाहिन माहिती नाही हा. तू चल पुढे भरकरी. मी नाही येतोय, कांडाप काढीन तुझा. मी गाडी घेऊन नाही येईन. तर हा एक सांगशी ना ऐसूनच येतय जाशी मीठ तू भाव का. तू जीत मारान सांगत तुका पण घ्या. माका माहितीये मी त्याका लागतोय ना. त्याची सवय माका विचारून घे. त्याची सवय तुका काय का माका काय माहिती नाही की. आईच्या मोबाईलचाच घामाट काढणार तू. तिची आयडिया सगळे माका माहिती आहेत ना. तुका सांगलेलं मराठी कळलं नाही म्हणजे तकडे असं काही नसतं. आता कारली रवली घेवडो असो काय आलो तो. एवढं आता पाठवून घातलेलो आता. तो आता लटपटतच चालणार. तो आता पुन्हा आता तो येणार आता घातलाय आली. मग पाठवून आहे ते येईल आता मरसले ना. मग मांडव रवतो वांगी जकडे तकडेच लावला. वांग्याची मापत रोपा. चललास ते घेवा ते काय तू घेऊन घे. एका अंजा वडीत रापत रावात. हे उंडरा मामा चल. तर यांची गडबड आहे बघा भात कापूक जाऊची सकाळी सकाळी. तर खैस ना चालला हा हाऊस काय येत नाही. आता कडनं गेला तर कडनं गेला. चल का घेऊया. हो काल पुष्पा पडलो चांगलं आहे. पुष्पा आजपासून जॉब का लागलाय बघा भात कापूचे. आमचा झाला त्यामुळे आता बाकीच्यांची कापूची घेतल्या ना कंत्राटर. एवढा फास्ट धावतं कशा ग. तर मी आधीच दडवलं. मी नाही तो नाही येता नाही आता पावडर बिवडर लावून तयार कशी तो कामाक कामाक 8चा टाइम. हो 8 वाजले मग नाही येत. हे बघ कॅमेरा बाहेर इल्यावर बाष्पीभवन पकडत. सावळीत उन्हात इल्यावर बाष्पीभवन कसा पकडतं का. हे बघा पुष्पाची सकाळी धिंड आणलंय. टोपी घेणे चल. तुझे कांसाला पेट काढू बघा तुझे नखरे नुसते. तुझे नखरे. आम्ही ना तुमचीच नखरी येते. हे बघा आजपासून ह्या कामाक लागलेला आहे बघा. मोबाईल आधी पहिलो की ते घो येता ना तुझं काय माहिती आमका नाही बाबा माहिती. तू काही विचारू कोयत ना. काय पावडर लावून सकाळी ते काय पावडर लावून काय पिठा कामा जातात पावडर लावून. कुत्र्यांची टीम बघा. ते नाही यायचे ते एकदा तकडे सुरू झाले ते थांबून शकत हा, नाही. त्यांची एकदा कंपनी चालू झाली की ते थांबणार नाही होय ना. किती तो सांग सुट्टी काढ नाही म्हणजे ना. गाड. तर मंडळी भाजी बघूया सकाळीच. परत बाष्पीभवन पकडलं वाटतंय का. एक झाला रे काय कॅमेरा. बघा तर आता भात कापून गेली आहेत पुणगे आणि सगळी. मी पण जाऊचोय पण जरा पाठसून जाणार आहे गाडी घ्या. आणि ही बघा आपण भाजी पेरलेली होती मुळ्याची आणि लाल पालेभाजी ती बघा. कुत्रे जात असल्या कारणानं झाडा मारूचा लागला आहे बघा. कारण कुत्र्याने बरेचसे डबरे मारून ठेवलेले होते.
त्यामुळे ही बघा भाजी पेरलेली आहे मुळ्याची या. आणि या साईडची लाल पालेभाजी आहे. तर लावल्यापासून अशी गंमत झाली की लावल्यापासून एकदाच पाणी लावलेलं आणि त्यानंतर गंमत झाली. तर त्यानंतर बरेचसे दिवस पाऊसच पडतात, 3-4 दिवस लागोपाठ. त्यामुळे पाणी लावूचो काय प्रश्न येलेलो नाही. तर चला मंडळी, अशा प्रकारे आत्ता इथेच थांबूया, नंतर भेटूया थोड्या वेळात. तर आत्ता बरीचशी कामं करूची ती आधी करून घेऊया. आणि बघितलं भाजी वगैरे वाढली मस्तपैकी. तर चला.